आवाज येतोय का माझा? हो सर. हो सर. ओके. चला, 3 जण जॉईन झालेत, बाकीचे होतील हळूहळू. सुरू करूयात आपण. झालं. माधुरी, आनंदी, मयुरी, नंदिनी 4 जण जॉईन झालेत, बाकीचे होतील हळूहळू. ठीक आहे. माधुरी पाटील, आवाज येतोय? हो सर. कसा गेला पेपर? मस्त. मस्त. ऑनलाईन मस्तच जाणार. ठीक आहे. बघा, काल आपण ओशियन एनर्जी बघितलं होतं. ओशियन एनर्जीचे वेगवेगळ्या फॉर्म्स मध्ये जे एक्सट्रॅक्शन आपण बघतो, वेव्ह एनर्जी आहे, त्यानंतर टायडल एनर्जी आहे, आणि त्यानंतर ओसीईटी. ओके, ओशियन हा ते झालेलं आहे. एक मिनिट बघा. So tidal power, tidal range, then ocean thermal energy conversion, and everything we have seen in the last lectures. Now today we are going to start the geothermal energy. Okay. So geothermal, as I told you in the last lecture, earlier lectures, the name itself will tell you the half of the story. Geothermal. Geo stands for the earth surface or earth crust. Okay. Hello. नहीं गुंजन, मैं लेक्चर ले रहा था तो आई डिडंट हैव एनी आइडिया, लेकिन 5 बजे तक देना है क्या आपको? 5 बजे तो थोड़ा सा तो लेट है। नहीं नहीं, अभी 1 घंटा लेक्चर ही चलेगा। 4:30 बजे मैं ही फोन करता हूँ। 5 बजे से 10-15 मिनट पहले। 5 बजे से 15 मिनट पहले, 4:30 बजे, 4:30 या 4:45। जी सर, आप करो और ऐसे टाइम पे करना, प्रेजेंटेशन बनाना उसी टाइम पे। ओके, तो सबमिट करना है ना 5 बजे। तो प्रेजेंटेशन भी आज के आज ही करना है? जी, टेम्पलेट है दिया हुआ, खाली उसमें टाइटल और ये सब डालना है बस। अच्छा, एब्स्ट्रैक्ट। ओके, विल थिंक अबाउट इट। ओके सर। हाँ, आवाज येतोय का? हो सर. हो सर. द जिओथर्मल एनर्जी आपण बघणार आहोत, याचा नेक्स्ट पार्ट ऑफ दिस पर्टिक्युलर चॅप्टर. ना जिओथर्मल एनर्जी म्हणजे काय की अर्थ क्रस्ट जे आहे त्याच्यामध्ये असणारी थर्मल एनर्जी. ओके, सो जे जिओग्राफिकल कंडिशन्स आहेत त्याच्या वेगवेगळ्या कंडिशन्समुळे आणि वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी थर्मल एनर्जी एनर्जी इन टर्म्स ऑफ हीट स्टोर्ड असते. आणि आपण जर बघितलं, तुम्ही जर अर्थ क्रस्ट बघितला, पृथ्वी गोल आहे बरोबर, इलिप्टिकल स्वरूपाची बेसिकली. त्याच्या आतमध्ये जे आपण बघितलं, आपण पृथ्वीच्या सरफेस वरती राहतो, राईट. वी आर लिव्हिंग ऍट द आउटर सरफेस ऑफ द अर्थ. बट इंटरनल जर तुम्ही बघितलं आतमध्ये, तर आतमध्ये वेगवेगळे खूप सारे चार्ज फ्लुइड असतात. ओके, व्हेरी विच आर लाईक ऍट व्हेरी व्हेरी हाय टेम्परेचर्स. आतमध्ये कंटिन्युअसली ते आता पृथ्वी फिरते. ओके, स्वतः भोवती फिरते आणि सूर्याभोवती पण फिरते. तर स्वतः भोवती फिरत असताना तिचं काय होतं, तिच्यामध्ये आतमध्ये खूप सारे असे चार्ज फ्लुइड्स आहेत. चार्ज फ्लुइड कशाला म्हणतो आपण, की असे फ्लुइड्स ज्यांचं टेम्परेचर खूप जास्त आहे आणि काहीतरी चार्जेस आहेत त्याच्यावरती.
आणि ते एकमेकांवर आदळतात कंटिन्युअसली. तर ते एकमेकांवर आदळल्यामुळं एक थर्मल एनर्जी जनरेट होते, प्लस इलेक्ट्रिकल म्हणण्यापेक्षा मॅग्नेटिक एनर्जी पण जनरेट होते आतमध्ये. तर इथं आपण फक्त थर्मल एनर्जी बघणार आहोत. सो जे आतमध्ये अर्थ क्रस्टमध्ये चार्ज फ्लुइड्स आहेत जे ते हीट एनर्जी देतात. आणि पुन्हा पृथ्वीचा पृष्ठभाग हा सूर्यकिरणाला फेसिंग आहेच आहे. सूर्यकिरण देखील पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात. ते देखील त्यातून जी ग्रास्प केलेली किंवा ऍब्सॉर्ब केलेली हीट आहे ती पण अर्थ क्रस्ट मध्ये स्टोअर होते. आणि दॅट थर्मल एनर्जी इज नोन ॲज जिओथर्मल एनर्जी. सो एज यू कॅन सी in the earth crust energy in the form or as it heat, okay, thermal energy म्हणतो आपण त्याला, is available mostly in the upper about 10 किलोमीटर. ओके, जे अर्थ सरफेस पासून खाली जर आपण 10 किलोमीटर पर्यंत गेलं, ऑफ द क्रस्ट कन्स्टिट्युएट्स अ पोटेन्शियली युजफुल अँड ऑलमोस्ट इनएक्झॉस्टिबल सोर्स ऑफ एनर्जी. म्हणजे पृथ्वीची जी हीट एनर्जी आहे पृथ्वीच्या पृष्ठभागामध्ये स्टोअर झालेली, तर ती सपोज सूर्यकिरण त्याच्यावर पडतात त्याच्यामुळे पण, आणि आतमध्ये जी चार्ज फ्लुइड आहेत त्याच्यामुळे पण ती हीट एनर्जी जनरेट होते. आणि ती जर आपण इफेक्टिव्ह बघितली तर आपण जिथे राहतो तिथून खोली आतमध्ये जर आपण 10 किलोमीटर पर्यंत गेलो तर प्रचंड प्रमाणामध्ये हीट एनर्जी असते जी की अनयुज्ड असते. म्हणजे ती कुठेच त्याचं डिसिपेशन होत नाही, इनएक्झॉस्टिबल आहे, ती एक्झॉस्ट होत नाही कुठे. ती खूप मोठी अशी एनर्जी आहे. दिस हीट इज apparent from the increase in temperature of the earth with increase in depth of below the surface. तर जसं जसं आपण आतमध्ये जातो तसं तसं ते टेम्परेचर वाढतं. Although higher and lower temperature occur, the average temperature at depth of 10 kilometer is about 200 degrees Celsius. म्हणजे जर आपण जसं जसं आतमध्ये जाऊ तसं टेम्परेचर वाढतं. परंतु आपण 10 किलोमीटर पर्यंत जर गेलो तर अप्रॉक्सिमेटली 200 डिग्री सेंटीग्रेड इतकं हाय टेम्परेचर अर्थ सरफेस मध्ये आहे. ओके, it occurs when the immense heat energy in the core of earth rises closer to the surface of the earth due to the cracks and faults as accounted by the प्लेट टेक्टॉनिक थिअरी. जर तुम्ही बघितलं आतमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हीट आहे पृथ्वीच्या सेंटरमध्ये, ते कशामुळे की खूप जबरदस्त चार्ज फ्लुइड्स आहेत आतमध्ये, आणि ते खूप लावा रस जो कधी कधी पृथ्वीमध्ये बघा भूकंप होतो किंवा हे होतं, तर ते काय भूकंप वगैरे हे काय, ते एक हीट बाहेर टाकण्याचा एक जरिया आहे. त्याच्यातून काय होतं, काही ठिकाणी प्रचंड लावा रस पण बाहेर येतो, तो जबरदस्त हाय टेम्परेचरला असतो. सो ते काय करतं, आतमधली जी हीट आहे ते बाहेर घेऊन येतं पृथ्वीच्या पृष्ठभागामधली सेंटर मधली. These hotspots can be liquid dominated, vapor dominated, petrothermal and geopressure system. Depending upon several geological and hydrological factors, these in turn are tapped artificially to use the vast stored heat energy for power generation and several other uses depending upon the temperature of occurrence and other parameters. मग ही जी वेगवेगळी एनर्जी आहे, हीट एनर्जी आतमध्ये जी पृथ्वीच्या पृष्ठभागामध्ये, तर ती जशी जशी बाहेर पडेल आणि डिपेंडिंग ऑन द व्हॉट टेम्परेचर दॅट पर्टिक्युलर एनर्जी इज कॅरिंग, तर ती आपण वेगवेगळ्या स्वरूपामध्ये यूज करू शकतो आणि त्याचं वेगवेगळ्या पॉवर जनरेशनसाठी किंवा वेगवेगळ्या फॉर्म ऑफ एनर्जी मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी तिचा यूज करू शकतो. नाव हॉट मोल्टन और पार्शियली मोल्टन रॉक, ज्याला आपण लावा रस म्हणतो बेसिकली, कॉल्ड मॅग्मा, इज कॉमनली प्रेझेंट ऍट डेप्थ ग्रेटर दॅन 24 to 40 किलोमीटर. म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागामधून जर आपण सेंटरकडे पृथ्वीच्या जाऊ लागलो तर 24 ते 40 किलोमीटर मध्ये तसा हॉट मोल्टन रॉक, ज्याला आपण मॅग्मा म्हणतो आणि मराठीमध्ये त्याला लावा रस म्हणतात, तो असतो. In some places, however, anomalous geologic conditions cause the magma to be pushed upward the surface. In an active volcano, the magma actually reaches the surface where heat of the magma is being conducted upward through an overlying rock layer. जर तुम्ही बघितलं तर हा जो लावा रस किंवा मॅग्मा आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या याच्यामध्ये ऍक्टिव्ह व्होल्कॅनोच्या स्वरूपामध्ये बाहेर पडतो, पृथ्वीच्या बाहेर पडतो, पृष्ठभागावरती येतो. A typical geothermal field is shown in figure. The hot magma molten mass near the surface A solidifies into igneous rock. तर ते जसा तो लावा रस बाहेर पडतो तो तसा तो फ्लुइड स्वरूपात असतो, सेमी लिक्विड स्वरूपात असतो. तर तो बाहेर पडल्यानंतर त्याचं एक रॉक स्वरूप होतं, त्याचं म्हणजे खडकाच्या स्वरूपात रूपांतर होतं. जसं कारण हाय टेम्परेचर असतं, प्रचंड हाय टेम्परेचर असतं, तो बाहेर पडला की त्याचं टेम्परेचर कूल डाऊन होतं आणि त्याचं रॉकच्या स्वरूपामध्ये इग्नस रॉकच्या स्वरूपात रूपांतर होतं. इग्नस इज इन लॅटिन वर्ड मीन्स द फायर. जसं आपण लावा रस तुम्ही खूप वेळेस युट्यूबच्या व्हिडिओज मध्ये किंवा टीव्ही मध्ये वगैरे बघितलेच असेल,
नसेल तर आज बघू शकता याच्यानंतर लेक्चर नंतर. The heat of the magma is conducted upward to the igneous rock. Upward म्हणजे ती बाहेर पडते. Okay. Ground water that finds its way down to this rock through fissures in it will be heated by the heat of the rock or by mixing with hot gases and steam emanating from the magma. This heated water will be then rise convectively upward into a porous and permeable reservoirs above the igneous rock. जसा हा लाव्हाच बाहेर पडतो तो कशाच्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल, वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल किंवा एअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल. तर ती जी एअर त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल किंवा वॉटर त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येईल तर ते टेम्परेचर ऍब्सॉर्ब करतं आणि त्यात ते वॉटरचं किंवा एअरचं टेम्परेचर हे जबरदस्त वाढतं. And the reservoir is capped by a layer of impermeable solid rock that traps the hot water in the reservoir. The solid rock, however, has fissures that act as a vent of the giant underground boiler. अंडरग्राउंड बॉयलर म्हणजे काय, ते आतमध्ये जे चार्ज फ्लुइड आहे ते कंटिन्युअसली एकमेकांवर आदळतात आणि त्यामुळे ते टेम्परेचर हे जनरेटच होत राहतं. द वेंट्स शो अप ऍट द सरफेस ॲज geysers, fumaroles. Steam is continuously vented through fissures in the ground. These vents are called fumaroles or hot spring. ब्रॅकेट मध्ये जी दाखवलेलं आहे. A well edge taps steam from the fissures for use in a geothermal power plant. हे बघा अशा स्वरूपाची डायग्राम आहे. जिओथर्मल फील्ड हा पृथ्वीचा पृष्ठभाग आहे आतमध्ये. ओके, तुम्हाला हे जे वेगवेगळे पॉइंट आहे तिथं जी हीट जनरेट होते ती हीट आहे ना वेगवेगळ्या स्वरूपातून बाहेर पडते. ही इकडे स्टीम. ओके, याशी क्रॅक्स जनरेट होतात पृथ्वीच्या पृष्ठभागावरती आणि त्या क्रॅक थ्रू हीट बाहेर पडते किंवा तो मॅग्मा बाहेर पडतो. तो मॅग्मा वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो. वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यावरती वॉटर हीट होतं. It can be seen that geothermal steam is of two kinds, that originating from the magma itself called magmatic steam, and from groundwater heated by the magma called meteoritic stream. The latter is the largest source of geothermal steam. This latter one, ground heated. Not all geothermal sources produce steam as described above. जेवढे जिओथर्मल सोर्सेस आहे ते सगळ्याला स्टीम प्रोड्यूस करत नाही. ओके, सम आर लोअर इन टेम्परेचर सो दॅट देर इज ओनली हॉट वॉटर. म्हणजे काही जे मॅग्मा बाहेर पडतात त्याचं टेम्परेचर थोडं कम्पॅरेटिव्हली लो असल्यामुळे ते स्टीम म्हणजे जी वाफ आहे ते वाफेच्या स्वरूपात रूपांतर न होता फक्त वॉटरला हॉट करतं. Some receive no groundwater at all and contain only hot rock. काही जणांच्या अवतीभोवती पाणी नसतं त्यामुळे त्यांचं फक्त एका गरम खडकाच्या उष्ण खडकाच्या स्वरूपात रूपांतर होतं. जिओथर्मल सोर्सेस आर देअर फॉर 3 बेसिक काइंड्स: हायड्रोथर्मल, geopressured and petrothermal. And these will be explained later. The total amount of energy in the outer 10 km of Earth's crust exceeds greatly that obtainable by the combustion of coal, oil, and natural gas. At present, however, only the relatively small proportion of the geothermal energy in wet reservoirs. A geothermal reservoir is defined as the regions where there is a concentration of extractable heat. जिओथर्मल रिझर्वायर कशाला म्हणतात की जिथे हीट कॉन्सन्ट्रेट होते आणि जिथून आपण हीट एक्सट्रॅक्ट करू शकतो अर्थ सरफेस मधून. May be regarded as economically useful. Nevertheless, this amount is large enough to make significant contribution to the energy. इतके हाय प्रमाणामध्ये टेम्परेचर असतं की ते आपण एक्सट्रॅक्ट जर केलं तर आपण प्रचंड प्रमाणामध्ये एनर्जी स्टोअर करू शकतो किंवा एनर्जीचं म्हणजे त्या एनर्जीचं कन्व्हर्जन हे वेगळ्या वेगळ्या फॉर्म ऑफ एनर्जी मध्ये करू शकतो. So that was the first PDF of this particular chapter. Now let us see. With advances in technology, a portion of the much larger dry geothermal energy resources may also become available. It has been analyzed that about 40 to 50% of the total heat required by the society is heat below 200 degrees centigrade. जी हीट सोसायटीला आपण वापरली जाते जिथे जिथे हीटचे रिझर्वायर किंवा हीटचा यूज होतो, हीटचे सोर्सेसचा यूज होतो, तर ते जे हीटचे सोर्सेस आहे 40 ते 50% जी गरज आहे सोसायटीची तर ती 200 डिग्री सेल्सिअसच्या खाली.
200 डिग्री सेल्सिअस पेक्षा हायर टेम्परेचर कुठं लागतं? जे वेगवेगळे इंडस्ट्री आहे, जिथं तुम्हाला काही लोखंड तापवायचं किंवा काही ठिकाणी वेगवेगळे वितळवायचे आयटम आहेत, प्लास्टिक असेल किंवा काही, तिथं जे टेम्परेचरला लागतं ते 200 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त लागतं. पण 40 ते 50% हे 200 डिग्री सेल्सिअस पर्यंत. 30% हीट इज रिक्वायर्ड अबाउट 150 डिग्री सेंटीग्रेड अँड 20% ऑफ हीट इज रिक्वायर्ड एट अबाउट 100 डिग्री सेंटीग्रेड. सोसायटीची देर इज अ ample scope to develop geothermal power in India. जिओथर्मल पॉवर खूप प्रचंड प्रमाणामध्ये आपण इंडियामध्ये जनरेट करू शकतो. बट स्टील डेव्हलपमेंट इन जिओथर्मल फील्ड इज ऍट इनिशियल स्टेज. म्हणजे त्याचा जो डेव्हलपमेंट आहे इंडियामध्ये ती इनिशियल स्टेजलाच आहे आता सध्या. देर आर अबाउट 340 नोन थर्मल एरियाज इन इंडिया, each represented by hot by warm spring. About 113 spring area discovered so where geothermal power is available. 46 of these systems are of high temperature type, that is about 150 degrees centigrade, which could generate 1838 megawatt for a period of 30 years. म्हणजे त्याच्यातून जी हीट एक्सट्रॅक्ट करू आपण तर ती 30 वर्षासाठी कंटिन्युअसली तुम्हाला दरवर्षी जवळपास 1838 मेगावॅट इतकी पॉवर देऊ शकते. 59 of these are of intermediate temperature, that is 90 to 150 degrees centigrade, which could be considered for power generation using binary vapor cycles, and other are of low temperature, that is below 90 degrees centigrade. Presently, India has pilot plant in operation in Puga Valley in Jammu and Kashmir, having 20 megawatt capacity. Another plant is at Parvati Valley, Himachal Pradesh. A 7.5 ton capacity cold storage pilot plant based on geothermal energy was installed at Manikaran, Himachal Pradesh. A 5 kilowatt pilot power plant is under fabrication at the National Aeronautical Laboratory, Bangalore. This plant will run on geothermal energy, which will be recovered from the hot springs at Manikaran in Himachal Pradesh. Plans are being made to undertake further research and development studies in the area of geothermal energy. Exploitation of this energy source for non-power sectors like poultry farming, mushroom cultivation, space heating is possible in this country on fairly large scale. So आता सध्या करंट सिच्युएशनला काही रनिंग प्लांट्स आहेत जे जम्मू काश्मीर हिमाचल प्रदेशमध्ये आहेत. एक ऑनगोईंग आहे बँगलोरमध्ये नॅशनल एरोनॉटिकल लॅबोरेटरीमध्ये. आणि आपण भारतामध्ये ही जी एनर्जी आहे जिओथर्मल एनर्जी हे अंडर स्टील रिसर्च अँड डेव्हलपमेंट तिच्यामध्ये सुरू आहे आणि जिचा आपण वापर भरपूर साऱ्या गोष्टींसाठी करू शकतो, जसं फार्मिंगसाठी, पोल्ट्री फार्मिंगसाठी, मशरूम कल्टिव्हेशनसाठी, स्पेस सेटिंगसाठी. ओके, इट कॅन बी सीन दॅट while geothermal energy is not the sought after sole and long range solution to our energy problems, it nevertheless represents a not insignificant factor if its resources are developed in a career and efficient manner. आता आपल्याला जितकी एनर्जी लागते, सोसायटीला जितकी एनर्जीची गरज आहे तेवढी पूर्ण काही जिओथर्मल एनर्जी काढून कम्प्लीट होणार नाही, हे खरं आहे. परंतु त्यातला बराचसा पार्ट आपण जिओथर्मल एनर्जी पासून घेऊ शकतो किंवा त्याचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये किंवा युजफुल पॉवर मध्ये करू शकतो, फक्त त्याला जर आपण तेवढ्या केअरफुली आणि इफिशियंट मॅनर मध्ये हँडल केलं आणि डेव्हलप केलं तर. Geothermal energy is also one of the form of the renewable sources, which are defined as those resources that draw on the natural energy flows of the earth. Another term, the alternative energy sources, is also common in use. Renewable energy sources are so named because their recur are seemingly inexhaustible and are free of the taking. Geothermal energy has practically no intermittency, has the highest energy density, and it's is economically not far removed from the conventional technologies. Geothermal energy is classified as renewable because the Earth's interior is and will continue in the process of cooling for the indefinite future. Hence, geothermal energy from the Earth's interior is almost as inexhaustible as solar or wind energy, as so long as its sources are actively sought and economically tapped. बघा, जिओथर्मल एनर्जीचे ऍडव्हान्टेजेस काय आहे, फायदे काय आहे की ही रिन्युएबल एनर्जी म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागामध्ये किंवा आतमध्ये सेंटरमध्ये जे फ्लुइड्स आहेत ते कंटिन्युअसली एकमेकांवर आदळतात, त्यामुळे कंटिन्युअसली ती हीट एनर्जी जनरेट होते. पृथ्वी ज्या दिवशी फिरायचं थांबेल कदाचित त्यावेळेला ते टेम्परेचर जनरेट होणं थांबेल, परंतु दॅट इज इनॅचरल की ते थांबूच शकत नाही. पृथ्वीचं फिरणं ते कंटिन्युअसली फिरत राहणार आणि त्यामुळे ते चार्ज फ्लुइड एकमेकांवर आदळणार आणि प्रचंड प्रमाणामध्ये हीट एनर्जी जनरेट होणार. आणि त्यामुळे हा रिन्युएबल एनर्जी सोर्स आहे
दुसरं की हा फ्री आहे, याच्यामध्ये जी हीट जनरेट होते अर्थमध्ये ती आपण फ्रीली घेऊ शकतो, त्याच्यासाठी आपल्याला कोणाला पे करण्याची गरज नाही. आणि हे खूप खूप अनंत काळासाठी, जितके दिवस सोलर एनर्जी मिळेल, जितके दिवस वाइंड एनर्जी असेल, तितक्या काळासाठी ही रिन्युएबल एनर्जी आपल्याला मिळू शकते. आणि त्याचा काही दुसरा काही साईड इफेक्ट नाहीये. आणि हा एनर्जी डेन्सिटी ती पण हाय, त्यामुळे आपण ती इकॉनॉमिकली पण, जे कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेस तुम्हाला इकॉनॉमिकली जेवढ्या पैशांमध्ये ती एनर्जी देतात त्याच्या कम्पेरेबल याचा कॉस्ट आहे, त्यामुळे ही डेफिनेटली आपण वापरू शकतो. Nature of geothermal fields. It is convenient to classify Earth's surface into three broad groups. Non-thermal areas having a temperature gradient of 10 to 40 degrees centigrade per kilometer depth. जी एका किलोमीटरनं आपण जर खाली गेलो तर 10 ते 40 डिग्री सेल्सिअस इतकं टेम्परेचरचं ग्रेडियंट होतं, म्हणजे जितकं जितकं खाली जाऊ तेवढं तेवढं टेम्परेचर वाढत जातं. सेमी थर्मल एरियाज हॅव्हिंग अ टेम्परेचर ग्रेडियंट अबाउट सेंटीग्रेड पर किलोमीटर डेप्थ. मग दुसरा रिजन असा आहे की तिथून जर आपण खाली खाली गेलो तर एका किलोमीटरला 70 डिग्री सेल्सिअस इतकं टेम्परेचर वाढतं. आणि हायपर थर्मल एरियाज वेअर द टेम्परेचर ग्रेडियंट्स आर मेनी टाइम्स ग्रेटर दॅन द नॉन थर्मल एरियाज. म्हणजे हायपर थर्मल म्हणजे की त्याच्या फर्दर आपण खाली गेलो तर तो इतकं प्रचंड प्रमाणामध्ये हिटेड सेक्शन आहे की त्याच्या आतमध्ये जर गेलो तर ते इतकं प्रचंड हाय प्रमाणात टेम्परेचर आहे की जे आपल्याला म्हणजे हँडल पण केलं जाणार नाही. जिओ थर्मल फील्ड्स मे फर्दर बी क्लासिफाईड इनटू 3 टाइप्स. हायपर थर्मल फील्ड्स, सगळ्यात पहिले आपण 3 नंबरचं बघू. हायपर थर्मल फील्ड्स. हायपर थर्मल फील्ड्स मध्ये काय येतं? वेट फील्ड्स वेअर द वॉटर इज प्रेशराइज अँड टेम्परेचर्स are above 100 degrees centigrade. When they are laid to the surface, हा बाबू लेक्चर घेतोय मी तुम्हाला. हा लेक्चर मध्ये बाबू सायंकाळी फोन करतो. हो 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 हो. Wet fields where the water is pressurized and temperatures are above 100 degrees Celsius. When they are laid to the surface, a fraction will be splashed into steam and major part remains as the boiling water. Dry fields, they produce dry saturated steam or superheated steam as pressure above atmosphere. म्हणजे दोन प्रकार हायपर थर्मल फील्ड्स मध्ये, दोन प्रकार आहेत. एक वेट फील्ड आणि ड्राय फील्ड. वेट फील्ड मध्ये काय आहे की वॉटर डायरेक्ट कॉन्टॅक्ट मध्ये येतं त्या टेम्परेचरच्या आणि तो काय करतो की 100 डिग्री सेंटीग्रेड पेक्षाही जास्त टेम्परेचरना हीट करतो. आणि त्याच्यानंतर ड्राय फील्ड मध्ये काय आहे की त्याच्यामध्ये वॉटर कॉन्टॅक्ट मध्ये येत नाही, ती एअर कॉन्टॅक्ट मध्ये येते. त्या एअरचं जे आहे ना ते प्रचंड